सध्याची परिस्थिती तशी आहे, पण गरज पडली तर सगळे ते आपले जे लीडर्स आहेत, टॉप लीडर आहेत ते डिसिजन घेणार. खरें म्हणजे हो सावड्डेच्या जनतेचो विजय आसा आनी आमी थंय आमचो भितर मंत्रीमंडळ आशिल्लो कॅबिनेट मिनिस्टराक आमी डावलून हांगसर समाजा भितर काम करपी गणेश गांवकारां पार्टीन तिकेट दिल्ली आनी सगळे पक्षाचे प्रामाणीक कार्यकर्त्याच्या फाटल्यान उबे रावले. कारण थोडे पंच सरपंच विकले गेले वले 5 लाख 10 लाख पावणी चलताली तरी आसतना आमचे कार्यकर्ते आमच्या पक्षा बरोबर रावले, गणेश गांवकारां बरोबर रावले आनी हो सामान्य जनतेचो विजय आसा, सावड्डे मतदारसंघाचो विजय आसा. लोक आशेन पळयता गणेश गांवकारा कडेन फुडले एम्प्लॉयमेंट आनी डेव्हलपमेंटाक. प्रामाणीक कार्यकर्त्याचा विजय. कारण जे कॅबिनेट मंत्री होते त्यांना आम्ही डावलून पक्षाने गणेश गावकरला माजी आमदारांना तिकीट दिली होती आणि तरी असताना एवढे असताना सुद्धा त्या माणसाने पैसे भरपूर खर्च केले, पंच सरपंच विकत घेतले, तरी असं आमचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे गणेश गावकर बरोबर राहिले. त्यामुळे 4,000 पेक्षा जास्त लीड घेऊन आज आम्ही सावडे मतदारसंघात विजय प्राप्त केला. या सावडे जनतेचा विजय आहे. थँक्यू. सगळं जो काही या मतदारसंघाचा तो सगळे लिडरशिप आमच्या विनयबाईन घेऊन यूथ जे असलेले मेले एड्युकेटेड अनएम्प्लॉयड यूथ या युथांनी हो सावड्डेचो विजय केला असा. गणेश मराठीमध्ये सांगतो की जे अनएम्प्लॉयड एड्युकेटेड यूथ आहे त्या युथांनी सगळ्यांनी हा विजय मिळवून दिलेला आहे. त्या विजयाची श्रेय तू कोणाक युवताक दिता काय कोणाक दिता काय? सगळे आमचे जे पळय मतदार आसा सावड्डेचे ना जॉब आम्ही आता दितले, जॉब स्कॅम म्हणते वेगळे. एकूण निकालावरती कशा पद्धतीने बघताय चित्र आता ॲक्च्युअली सावड्डेचा आपण बघितलेलं आहे. संपूर्ण गोव्यात बीजेपीचे 21 सीट येणारच येणार. Party